निसर्गाप्रमाणे नुकसान भरपाई म्हणजे किती? यापूर्वी सरकारचे नियम आहेत की जे काय कोणतेही नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होईल त्या नुकसानच्या काही प्रमाणात सरकारकडून मदत येते, कधी समाधानकारक असते कधी समाधानकारक नसते. उदाहरण द्यायचं झाल्यास मागच्या वर्षाच्या वादळामध्ये मुख्यमंत्र्यांनी सिंधुदुर्गाला 25 कोटी जाहीर केले, आले किती? 50 लाख. या जाहीर करण्याला अर्थ काय? मुख्यमंत्री दौऱ्यावर गेले, पिकनिकला गेले, कशाला गेले? किती तासाचा दौरा विमान प्रवास धरून? किती? 3 तास. सिंधुदुर्ग मुंबईवरून 500 किलोमीटरवर आहे, मग हेलिकॉप्टरने किंवा विमानाने ते गेले असतील. आणि रत्नागिरीवरून परत सिंधुदुर्गात जायचं हे अंतर पाहिलं तर हा वेळ किंवा जो आहे तो सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकांना दिलासा देणारा नाही आहे. त्यांना भेटलं पाहिजे, त्यांचं काय नुकसान झालं, किती लोक उद्ध्वस्त झाले आहेत, घरच्या घर साफ झालाय, किती जणांची रोजीरोटी गेली आहे, काय माहिती आहे? त्यांना कलेक्टर देतील ती नोट, लोकांना का नाही भेटले? देवबाग तारकर्ली भागात दौरा होता, गेले नाहीत का? गेले नाहीत? आज नुकसान ची जी काय सर्वे होणार, पंचनामे होणार 2 दिवसात, 2 दिवसात आम्ही जाहीर करू. काय 2 दिवसात हे जाहीर केलं? एवढ्याचं पॅकेज जाहीर केलं का? नाही, हे पॅकेज नाही, त्याप्रमाणे आम्ही एवढे कोटी देऊ. जाहीर करा 200 कोटीचं पॅकेज, या निकषाप्रमाणे दिलं जाईल, असं काही स्पष्ट आहे? कोकणाला मात्र आता मी सांगेन, हे जेवढ्या काळ सत्तेवर आहेत काय दिलं यांनी कोकणाला? एक तरी प्रकल्प अपुरा, एक तरी प्रकल्प पूरा करायला. पर्यटनावर फार बोलतात हो, मग काय झालं शिवडच? काय झालं? काय दिलं पर्यटनासाठी, विकासासाठी? एक तरी गोष्ट सांगावी. उद्धव ठाकरेंनी एवढे एवढे पैसे या प्रकल्पाला दिले आणि ते पोचले, सांगावं. आतापर्यंत मी पाहतोय कोकणाला भावनिक विषयाने गोड गोड बोलत राहायचं, फसवणूक करायची, निराशा करायचे हे काम चालू आहे. हा दौरा फक्त आ नौटंकी.